माझ्या मनामध्ये एकच विचार असतो की आपण जे काही शक्य असेल मदत करावी. बरेच लोक व्यक्तिगत प्रश्न घेऊनच येतात. बरेच लोक त्यांच्या काही दुःख असेल हे असेल ते मला काही कोणाला नोकरी पाहिजे, कोणाला ॲडमिशन पाहिजे. मी प्रामाणिक मदत करतो, माझ्या मनामध्ये आहे. कारण काय आहे की शेवटी कोणी आपल्याकडे अपेक्षाने आलेला आहे. त्यांना कुठे अडचण होत असतील तरच येतो ना माणूस दुसऱ्याकडे. तर आपल्या मनामध्ये चांगली भावना तरी असलं पाहिजे आणि प्रामाणिक प्रयत्न असले पाहिजे. सगळ्यांचे काम होत आहे असं कधीच शक्य नाही आहे. एवढा मोठ्या संसारमध्ये आपण एक माणूस काय सगळ्यांचे प्रश्न जर सोडू शकलं असा तर पॉसिबल नाही आहे. बट वी शुड बी इन आवर माइंड अँड हार्ट कंडिशन्ड. हे पण एक स्पिरिच्युअलिटीचा पार्टच आहे. तुम्ही जे विचारलं म्हणून त्याचं वर्णन कसं करायचं तुम्ही. आता फील होतं की इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. Not only international, we are better than most airports in the world. Not most, I would say, barring 2-3, we are amongst the top. See, we are busy airports. Look at the scale of our airports. Right. And see the scale of aviation. आम्ही जेव्हा सुरुवातीला when I became and today अख्खा सिनेरियो चेंज झाला. वी आर रोलिंग राईट एव्हरीवन गाइस. वी कॅन स्टार्ट. साऊंड पण रोलिंग आहे ना. हां, तुम्ही आपण जे आधी तुम्ही आलात तेव्हा त्याच्याविषयी बोलत होतो की बऱ्याच लोकांना पॉलिटिशियनच्या मागचं व्यक्तिमत्व माहीत नसतं की व्यक्ती म्हणून माणूस म्हणून ती व्यक्ती कशी आहे. आणि त्याच्यामुळे आपण अगदी बेसपासून चालू करूयात. कारण तुमच्याबाबत खास करून आणखीन तुमच्या त्याच स्पीचमध्ये जेव्हा तुमची फोटोबायोग्राफी रिलीज झाली होती त्या स्पीचमध्ये तुम्ही हेही म्हटलं होतात की मला आवडत नाही माझ्याबद्दल फार लिहिलेलं बोललेलं जे काम आहे ते चालू राहू देत असं. आणि तुम्ही पण स्वतःहून इंटरव्ह्यूज आम्ही खूप शोधले पण असं स्वतःहून खूप भरभरून बोलला नाही आहात स्वतःबद्दल. म्हणून मग आम्ही म्हटलं की आता माहिती काढायची असेल तर डिरेक्टली म्हणजे तुमच्याकडनंच मिळू शकते. नाही, गोष्ट अशी आहे की मी स्वतःच्या वाजागाजा कधी मी करत नाही. माझ्या स्वभावामध्ये नाही. म्हणजे लोकांना म्हणजे आश्चर्य वाटेल. तुम्ही ज्याचा उल्लेख केला एक माझ्या पुस्तकाच्या विमोचनाच्या वेळी मी स्वतःच म्हटलं होतं की मी बाय टेम्परमेंट शाय आहे. हां, आणि त्यामुळे लोकांना असं वाटेल की पब्लिक लाईफमध्ये असलेला माणूस मंत्री राहिला, खासदार एवढे वर्ष राहिला, पण वाय इज ही सेइंग की मी शाय माणूस आहे. पण स्वभावाने मला असं म्हणून सांगतो की मी माझ्या पद्धतीनं काम करत असतो. मला जे योग्य वाटते तसंच करतो. आणि मी असं काही फारसा काही कॉम्प्रोमाइज करणारा माणूस नाही आहे कुठल्याही बाबतीत. म्हणजे माझ्या विचारामध्ये, माझ्या कामामध्ये किंवा माझ्या राहणं-करणामध्ये की जे काही क्षेत्रामध्ये मी काम करतो आय डोंट लाईक टू कॉम्प्रोमाइज. आता हे आपण जिथे बसलेलो आहोत हे पण माझ्या एक स्वभावाचा एक पार्ट आहे की मला जे पाहिजे वर्ल्ड क्लास पाहिजे, उत्तम पाहिजे, श्रेष्ठ पाहिजे. तुम्ही म्हटलात माझा स्वभाव हा आहे, मला वर्ल्ड क्लास गोष्टी आवडतात, मला एका प्रकारची काळजीने केलेल्या गोष्टी आवडतात. तर त्यासाठी आपण जरा अगदी सुरुवातीपासून म्हणजे लेट्स बिगिन ॲट द बिगिनिंग असं म्हणून तुमच्यासाठी घर म्हणजे काय? घर म्हणजे एक खरोखर सर्वात जास्त वेळ आपण या संसारमध्ये आल्यानंतर कुठे आपण वेळ देतो घरी. घर काही असं काही महल पाहिजे की भव्यता पाहिजे तसं नाही, पण घर म्हणजे एक सुंदर घर जिथे आपलं मन तिथे आपल्याला लागते. आपल्याला वाटते की एकदम वी आर ॲट होम. मेंटल पीस, सुकून ज्यांना म्हणतो. अशी जागा आहे तुमच्यासाठी कुठली? हो, माझ्यासाठी माझा गोंदियाचं माझं घर आहे. तिथे मी जातो तर मला एक वेगळंच वाटते. आणि खरोखर म्हणजे झोप सर्वात चांगली मला तिथेच येते. कारण कसं आहे की एक तिथे गेल्यावर बऱ्याच गोष्टी ज्या आपण मुंबई दिल्लीमध्ये की आपल्या मनामध्ये काही जे राहतात ते तिथे जाऊन मला वाटते की नाही पीस ऑफ माइंड आहे. विसरलो काही दिवसासाठी आपल्याला ते वाटतच नाही की बाहेर काय चाललं आहे की आपल्या डोक्यात जास्त लहानपण गोंदियात घालवलंय का? नाही, मी मुंबईतच मोठा झालो. वडिलांनी मला मुंबईतच लगेच पाठवलं, आई आणि मला.
आणि ते मुंबईला येणं जाणं त्यांचे आमदार असल्यामुळे हो. ते येतच होते रेग्युलरली. पण आम्हाला इथे मूव केलं कारण त्यांना असं वाटत होतं, माझे वडील कसं आहे की एकदम गरिबीतून वर आले. हो. म्हणजे त्यांना स्वतःला 2 कक्षा पलीकडे शिक्षण घेता आलं नाही आणि ते गुजरातमध्ये होते त्यांचे आई वडील. इथून त्यांनी मग 12-13 वर्षाच्या वयातच घर सोडून ते नोकरी करायला जबलपूरला गेले. तिथे नंतर ते लेबरसारखा काम करायचं, नंतर ट्रक लोडिंग अनलोडिंगचं काम करायचं. त्याच्यानंतर ते जबलपूरमध्ये एक बीडी कंपनीमध्ये काम करत होते. त्याच्यानंतर गोंदियाला आले. गोंदियाला तिथे त्यांच्या मामाची तंबाखूची दुकान होती, ते पुडी बांधून विकायचं. आणि त्याच्यानंतर त्यांनी गोंदियाला आल्यावर बीडीच्या कारखाना सुरू मामाला सांगितलं की आपण बीडीच्या कारखाना टाकू, आपण तंबाखू इथून आपला निपाणी आहे कर्नाटकमध्ये बेळगाव जिल्ह्यात, बरं. तिथून आणि गुजरातमधून आपण आणतो आणि इकडे विकतोय. तर आपण इथे आणि बीडी बांधकामाचं काम गोंदियामध्ये खूप जास्त असायचं, सेंटर होता. तर ते म्हणले की आपण कामच करू ना, आपण मी नोकरी केली आहे तो आपण बीडीचं काम करू. मग हळूहळू त्यांनी बीडीचं काम सुरू केलं. त्यानंतर सेकंड वर्ल्ड वॉरच्या दरम्यान कलकत्ता आणि त्या नॉर्थ ईस्टमध्ये जॅपनीजच्या बॉम्बिंग आधीमध्ये होत गेला. बरेच लोक तिथलं शिफ्ट झाले. मग आमच्या वडिलांनी त्या काळात तिथे जाऊन आसाममध्ये कलकत्ताला मूव्ह झाले काही दिवसासाठी. आणि म्हणजे काम गोंदियाला राहायचंच, पण कलकत्ताला पण काही दिवस राहायचं, कारण आम्ही गोंदिया कलकत्ता मेन आपला मुंबई हावडा लाईनवर आहे. तो तिथून जायचं, काही दिवस तिथे राहायचं. मग तिथून ते नवीन पटनायकचे वडील बिजू पटनायक, त्यांची कलिंगा एअरवेज होती आणि बिजू बाबू स्वतः पायलट होते. तर ते त्यामध्ये बीडीचे म्हणजे बोरी टाकायची आणि आसामला ते घेऊन जायचं. तिथून आमच्या वडिलांच्याकडे श्रीमंतीची सुरुवात झाली. एक्सपोर्ट करायला लागले तिकडे जाऊन. म्हणजे आपला आसाममध्ये पण तिथे जाऊन मग तिथे काय लोक तेव्हा आवागमनचे साधन नव्हते आणि लोक या बाजूला येत होते कारण तिथे बॉम्बिंग होत होता. आणि ते रिव्हर्स त्यांनी केलं की धाडस करून की बाबा आपल्याला काय करायचं असेल तर हीच चान्स आहे. तो आसाममध्ये त्यांनी बीडीच्या सेलच्या काम इथे बांधायच्या गोंदियाला, रेल्वेनी तिथे कलकत्ताला पोचायचं, तिथून कलिंगा एअरवेजचे डाकोटाचे जुने विमान शिटा बिटा काढून तिथे बोरी टाकायची, बोरीच्या वर ते बसायचे आणि बिजू बाबू स्वतः पायलट. ही सेरेंडिपिटी आहे, म्हणजे कारण एकीकडे युद्ध चालू आहे एकीकडे आणि तो बिजू बाबू पायलट स्वतः. म्हणजे बिजू बाबूची त्यांची ओळख आणि मग मैत्री झाली आणि तिथे आसाममधून पहिली श्रीमंतीची सुरुवात झाली त्यांची. आणि तुम्ही तुमच्या त्याच भाषणामध्ये हे पण सांगितलं होतं की तुम्ही एका पॉईंटला तुमच्या वडिलांकडेही विमान होतं. हो, मग त्यांच्याकडे म्हणजे पैसे हळूहळू म्हणजे त्यांची स्वतःची म्हणजे कंपनी वाढली, आमच्या बीडीच्या सेल वाढला. आणि एक काळ असा होता की आमचे वडील असताना दररोजची 6 कोटी बीडी बांधायची आणि जवळपास 70 ते 75 हजार लोकांना रोजगार. त्यामध्ये गोंदियामध्ये एकट्या गोंदियाच्या आमच्या महाराष्ट्राच्या भागामध्ये 30 ते 35 हजार लोकांना आणि मग आजूबाजू मध्य प्रदेश, कारण गोंदिया बॉर्डरवर होता. आणि त्या काळात CP and बेरार होता. आपला राज्य 60मध्ये बनलं, पण त्याच्या आधी CP सेंट्रल प्रोव्हिन्सेस अँड बेरारचा तो हिस्सा होता. अख्खा विदर्भ जे आजच्या विदर्भ आहे तो CP बेरारमध्ये होता. म्हणजे अख्खा छत्तीसगड, आपला विदर्भ आणि जबलपूरपर्यंतचा आजच्या मध्य प्रदेश, दॅट वॉज वन स्टेट. जेव्हा आणि रविशंकर शुक्ला त्याचे पहिले चीफ मिनिस्टर झाले, जे विद्याचरण शुक्लाचे वडील. आणि दुसऱ्या बाजूला सामाजिक कामाचा पण प्रवास सुरू झाला. मग त्या काळात म्हणजे आझादीच्या अगोदरची गोष्ट, ते 44-45मध्ये महात्मा गांधी आमच्या घरी त्या काळात ते फिरायचे, जेव्हा यात्रा त्यांची भारताची, तेव्हा आमच्या घरी पण येऊन ते थांबले होते.
त्याच्यानंतर बरेच म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू म्हणा, ते नंतरच्या काळात जयप्रकाश नारायणजी की इंदिराजी, ते सगळे आमच्या घरी म्हणजे येऊन गेले. कारण माझ्या वडिलांनी नंतर पॉलिटिकल आणि सामाजिक दोन्ही. खास तो सामाजिकच होता, पॉलिटिकल तो नंतर विषय आला. तो अशा पद्धतीनं हळूहळू त्यांचा तिथला सामाजिक बेस वाढला आणि नंतर ते पॉलिटिक्समध्ये म्हणजे त्यांनी नगरपालिका गोंदियाच्या त्यांनी पदभार सांभाळला आणि 45मध्ये. त्यांना वाटत होता की माझं शहर वाढलं पाहिजे, विकसित चांगलं दिसलं पाहिजे. सिमेंटचे रस्ते त्या काळात कुठल्याही शहरामध्ये नव्हते, गावामध्ये नव्हते. ते गोंदियामध्ये त्यांनी आणि स्वतःचे पैसे पण टाकायचे. असं नाही की नगरपालिका, तर काय त्या काळात कोणती आमदानी होती. पण असा म्हणजे त्यांना एक माझ्या शहरासाठी काय केलं पाहिजे, मी जिथे राहतो ते, त्यापासून त्यांची सुरुवात झाली. तुमचं वय काय होतं सर त्यावेळी? मी तर जन्मातच नव्हतो. मी तर माझ्या काय झालं, माझ्या वडिलांची पहिलं लग्न झालं आणि त्यांना काही मुलं बाळं नाही. मग त्या काळात एक प्रथा होती, ठीक आहे, विथ द कन्सेंट ऑफ माय एल्डर मदर त्यांनी परत लग्न केलं आणि नंतर मी तर 57मध्ये माझा जन्म झाला. तो त्यावेळीस माझे वडील नंतर 52मध्ये पहिली जे निवडणूक झाली देशाची, त्यामध्ये विधानसभेला गोंदियामधून ते आमदार झाले. मग 57मध्ये झाले, 62मध्ये झाले आणि टिल ही डाईड. तो आणि त्याला त्यांचा मृत्यू कमी वयातच झाला, कारण त्या काळात त्यांना हार्ट डिझीज आणि आजच्यासारखं काही नव्हतंच, एवढा काही मेडिकल फॅसिलिटी. तुम्ही तुमचं वय काय? माझे वडील वारले तेव्हा मी फक्त 13 वर्षाचा होता आणि एका बाजूला एवढा मोठा व्यवसाय हे होता त्यांच्या सामाजिक, आणि आमच्याकडे त्यांची काय होती, एक खूपच इच्छा होती की माझ्या शिक्षण स्वतःचं नाही होऊ शकलं तर मी कसंही करून माझ्या परिसरामध्ये मी शिक्षणाच्या म्हणजे व्याप वाढवला पाहिजे. शिक्षणासाठी त्यांची खूप म्हणजे त्यांना खंत होती की मी 2 कक्षा म्हणजे मी पलीकडे जाऊ शकलो नाही, तर मला हे मुलाबाळांना शिक्षण द्यायचंच आहे. तर दॅट वॉज हिज फर्स्ट लव्ह अँड पॅशन. तर त्यांनी गोंदिया शिक्षण संस्था स्थापन केली आणि एका दिवसामध्येच त्यांनी पहिल्या 56च्या साली 22 हायस्कूल सुरू केले एकाच दिवसामध्ये. ज्या जिल्ह्यामध्ये 1 हायस्कूल होता तर ते 22 हायस्कूल वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यामध्ये जाळ पसरून टाकला आणि एक सिनियर कॉलेज चालू करून टाकलं. कारण तुम्ही म्हटलात तुम्ही 13 वर्षाचे होतात आणि तुम्ही बरेच वेळा तुमच्या सगळ्या बोलण्यामध्ये तो उल्लेख येतो की वडिलांना हे करायचं होतं, वडिलांनी पहिल्यांदा विमान घेतलं. आणि तर माझ्या मताने एका वयात म्हणजे 13 इज अन एज, टीनेज आहे, तर त्या वयामध्ये आपल्याला रिबेल करायचं असतं, आपल्याला बेजबाबदार वागायचं असतं मॅक्झिमम मुलांना. माझी कसं झालं की 13 वर्षाच्या वयात एक जबाबदारी कसं म्हणजे खांद्यावर आली आणि माझ्याकडे फॅमिली आमच्या फार लहान, म्हणजे आई, मी, भाऊ नाही, बहीण नाही, कोणी घरात काका म्हणजे फॅमिलीच्या डायरेक्ट वडिलांचे कोणी नाही. वडिलांचे मामाभाऊ होते, ते त्यांनी व्यवसायामध्ये त्यांना सोबत घेतला होता की भाई चला, कारण मी नव्हतो, कोणीच नव्हतं. वडिलांना वाटलं की ठीक आहे, त्याला एक आपला कुटुंबामध्ये आपली प्रगती होत आहे, तर सोबत काही आपले नातेवाईक भाऊ पण त्यांचे म्हणजे फायदा झाला पाहिजे आणि त्यांना घेतला होता. पण तो दुर्दैवाने माझा वडील गेल्यावर सर्वात जास्त म्हणजे आमच्यावर विश्वासघात तर त्यांच्या मामाभाऊनीच केलं. आणि इतकं म्हणजे आमच्या अख्खा म्हणजे ते पार्टनर होते थोडे, त्यामुळे त्यांनी एकदमच आमच्या बिझनेसच म्हणजे विस्कळीत करून टाकला, खराबच म्हणजे इतकं नुकसान केलं. बऱ्याच अशा गोष्टी झाल्या, त्रास झाले. पण हळूहळू पण मला त्या काळात काही म्हणजे इलाजच नव्हता. मग जेमतेम जसं मी शाळा 11वी मी पास केली, कॉलेजमध्ये प्रवेश केला. पण कॉलेजमध्ये गेल्यावर मी प्रिन्सिपल साहेब एक डॉक्टर बाळ होते, त्यांना मी माझे वडिलांची त्यांची ओळखही होती,
ते सिडनम कॉलेज ते प्रिन्सिपल होते. मी त्यांना विनंती केली, साहेब माझ्यावर खूप जबाबदारी आहे, प्लीज हे अटेंडन्सची मला फार काही अट लावू नका, नाहीतर त्यावेळीच अटेंडन्स नाही. तसं त्यांनी परिस्थिती समजून मग मला काय होतं, मी त्यावेळी फुल टाईम कामाला लागलो. 16 वर्षाच्या वयात मुंबईला कॉलेजमध्येही जायचा आणि गोंदियालाही जायचा, मुंबईचाही काही ऑफिसचं काम बघायचं. असा हळूहळू ते माझा काळ निघून गेला. आपला BCom झाला, पण मला परदेशात जे जायचं आणि शिकायला हार्वर्ड की काहीतरी स्टॅनफोर्डमध्ये जाऊन काहीतरी उच्च शिक्षण घ्यायला माझ्या संधीच मिळाली. मी ॲक्च्युली त्याच प्रश्नावर येणार होतो, कारण ते फक्त गेट चेंजच्या अनाउन्समेंट्स करतायत. दॅट्स वाय दे डोंट, ऑर लास्ट मिनिट काही डिले असेल तर. तुमच्या जी काही ऑनलाईन माहिती आहे किंवा पुस्तकांमध्ये आहे त्याच्यामध्ये एक काळ आहे जो की तुमच्या वडिलांच्या वेळेसचा काळ आहे, पहिली 13 वर्षाचा, आणि त्यानंतर तुम्ही स्वतः ह्या क्षेत्रात आलात तेव्हाचं, म्हणजे मी पॉलिटिक्स नाही म्हणत आहे, सामाजिक कार्याच्या क्षेत्रात आलात तेव्हाचा काळ. आणि मधल्या काळामध्ये काय झालं ते आमच्यासाठी म्हणजे सामान्य लोकांसाठी गोंधळच आहे. तर ते या जबाबदारीमुळेच तुम्ही एक्झॅक्टली त्यामुळेच मला काय झालं की तिथे कामाला म्हणजे लागावं लागलं. नंतर इतकं लिटिगेशन करून टाकला होता आमच्या काकांनी, बरोबर, की आम्हाला म्हणजे ते सोडवतात मला माझे वयातले म्हणजे 10-15 वर्ष त्यामध्ये गेले. इतके म्हणजे आमचे लॉसेस करून टाकले, देणे करून टाकले त्यांनी. शेवटी मलाच ते सगळं म्हणजे हळूहळू दुरुस्त करावं लागलं. आणि ते करत असताना एका बाजूला शिक्षण, एका बाजूला हे बाकीच्या जबाबदारी, आणि त्या दरम्यानच आमच्या मोठे आईच्या म्हणजे तेही निधन माझ्या वयात 20-21 वर्षाच्या वयात ते झालं. मोठ्या आईच्या, माझ्या आईच्या नंतर झालं. पण शेवटी एक फॅमिली होता आणि त्यांनी मला माझ्या आईपेक्षा जास्त प्रेम केलं. आणि इतकं मला मुलासारखाच म्हणजे स्वतःचा मुलगा आहे पोटातला तसाच त्यांनी मला ठेवला होता. म्हणून माझी पण त्यांच्याशी इतकी जवळी होती. मग ते त्यांना शेवटच्या दिवसामध्ये त्यांनी म्हटलं की लग्न जरा लवकर करून टाक. तर माझ्याने माझी पत्नी वर्षाच्या परिवाराचा संबंध होताच, कारण ते तंबाखूचा व्यवसाय करत होते आणि आम्ही बिडी बांधणारे, तर ते ओळख होती म्हणून ते लग्न आमचं लवकर झालं. सो शेवटी म्हणायचं एवढं की जबाबदारी लवकर आल्यामुळे आणि जबाबदारी तर आलीच, पण जबाबदारीसोबत प्रॉब्लेम्स एवढे प्रचंड निर्माण झाले की मला ते दुरुस्त म्हणजे एक तुम्हाला मी सांगू इच्छितो की 1984 मला राजीव गांधींनी स्वतः बोलून घेतलं. मला राजकारणामध्ये प्रेरित करणारे आणि मी आलोच पाहिजे तोपर्यंत मी राजकारणात सक्रिय कधीच नव्हतो. मी समाजकारण ठीक आहे गोंदियाच्यामुळे आणि स्वाभाविक आहे गोंदियामध्ये राहिल्यामुळे. आणि काय होतं त्या काळात आम्ही काँग्रेसच्या परिवार, त्या दुसरं काही पक्षही त्या काळात काही नव्हताच. आणि वडील काँग्रेसचे अध्यक्षही होते विदर्भातले काँग्रेसचे बिफोर महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर. आणि त्यामुळे पॉलिटिक्समध्ये मला वसंतदादा पाटील ते माझ्या वडील आणि ते दोन्ही आमदारीसोबत होते, पक्षांमध्येही काम केला होता. तर त्यांनी मला एक दिवस बोलून घेतलं. ते म्हणले नाही तुम्हाला राजकारणात यायलाच पाहिजे. अरे मी म्हटलं दादा मला खूप प्रॉब्लेम्स आहे, माझी वय पण आता कमी आहे, मी 25-26 वर्षाचाच होतो. आणि त्या राजीव गांधी तेव्हाच बनले होते प्राईम मिनिस्टर इंदिराजीच्या हत्येनंतर. आणि मला त्यांनी तिकीटच जाहीर करून टाकली लोकसभेची. मग मला तिथे जाऊन विनंती करून मला तिकीट नको आहे, मला वेळ नाही, मला इतकं मला काम सगळं माझ्या आहे, त्यामुळे मी विनंती करून मग मी ते तिकीट नाकारली. नाहीतर 84 तर कोणालाही उभा करा. इंदिराजीच्या हत्येमुळे सहानुभूतीची एवढी मोठी लाट होती की काँग्रेसची 400च्या वर लोकसभेची सीट निवडून आल्या होत्या. तर अशा परिस्थितीमध्ये
राजकारणामध्ये पण प्रवेश झाला, पण मला तो सोबत मला हे सांगावंच लागलं की बाबा मला थोडा वेळ द्या. सर, मला एक हां, विचारायचं आहे की आता हा जो टाइम होता त्यामुळे खूप लोक या वेळेमध्ये खचून जातात. सो मला विचारायचं की तुम्ही कसं स्वतःला त्या काळामध्ये कीप गोईंग ठेवलं की नाही आपल्याला पुढे जायचंच आहे? माझी 1 वर्ष तर इतकी अडचण निर्माण झाली होती, मला आजही आठवत आहे. माझं लग्न झालं त्याच वर्षी आणि माझ्या कंपनीमध्ये मी तुम्हाला सांगितलं 70-75 हजार लोक काम करायचे आणि त्यांची आम्ही आणि हे बिचारे घरी विडी बांधणारे तर सामान्य म्हणजे आमचे मजदूर आहे ना, ते काही श्रीमंत कोणी नाही. स्किल वर्कर असे. मी 1 वर्ष त्यांना सॅलरी मी देऊ शकलो नाही. 1 वर्ष आणि ते बिडी बांधत जायचे आणि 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 त्याचा परिणाम प्रचंड म्हणजे मानसिक पण व्हायचं, तिथे इंडस्ट्रियल प्रॉब्लेम पण निर्माण म्हणजे व्हायचा. पण मी फेस करायचं. मी कधीही असं नाही की ऑफिसला जायचं नाही. ते घेराव मोर्चे सगळं व्हायचे आणि आमचे तुम्हाला आश्चर्य वाटेल ते कोण आमचे युनियनचे लीडर AB बर्धन साहेब. AB बर्धन जे वारले पण CPIचे जनरल सेक्रेटरी होते, खासदार होते, ते AB वर्धन साहेब आमचे युनियनचे लीडर. ते नागपूरला पहिले असायचे. ते फार लोकांना माहीत नसेल पण ते नागपूरचे. आणि मी एकदम 20-22 वर्षाचा माणूस म्हणजे एकदम एवढा आणि 1 वर्ष नाही दिलं तर स्वाभाविक आहे. म्हणजे असं नाही की मी माझी काही त्यामध्ये चूक होती, पण ते परिस्थिती तशी होती आणि कसंही करून एका बाजूला धंदा चालू ठेवायचा आहे म्हणून बिडी बांधावंच लागते. आता मी पण 1 दिवस पण मी असं ऑफिसला गेल्याशिवाय बसत नव्हतं. तेच मला विचारायचं की त्याचं कसं कारण deal होतं की त्यांना पण असं वाटलं पाहिजे की मी इमानदार आहे, बरोबर. माझी नियत आहे तुम्हाला पैसे द्यायची, माझी अडचण आहे ते पण समजत होते. पण स्वाभाविक आहे ते गरीब माणूस काय 1-1 वर्ष काही बिना सॅलरी कसं काम, तर त्यांनाही संसाराला जगायचं आहे. तर त्यामुळे मी फेस केलं. आता बऱ्याच गोष्टी असं होतं की पैसे काय विकूनसुद्धा द्यायची परिस्थिती नव्हती, कारण सगळं ते कोर्टामध्ये ते आमच्या लिटिगेशन असं करून ठेवलं होतं की मला काही विकताही येत नव्हतं. मग कसंही करून मी माझ्या सगळ्या डिस्ट्रीब्युटर्स ते सगळ्यांशी बोलून चर्चा करून म्हटलं बाबा बघा आपला धंदा तुम्ही पण याच्यावर तुमचं काम चालू आहे, तुम्ही मला काय ॲडव्हान्सेस करा वगैरे वगैरे. असं करत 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 मी 1-1.5 महिन्यामध्ये अख्खा वर्षाचे लोकांना पैसे जेव्हा दिले तर त्यांना पण भरोसा वाटला. मला तर खूपच बरं वाटलं, कारण शेवटी माझ्यावर एक नैतिक जबाबदारी होती. त्या एवढ्या 70-75 हजार लोकांचे तुम्ही पगार नाही तुम्ही दिलं तर ती जबाबदारी किती मोठी आहे. हळूहळू मग स्टेप बाय स्टेप करून त्या परिस्थितीमधून मला खूप माझ्या आयुष्यातले 10 वर्ष सगळं सेटराईट करण्यामध्ये मला लागलं. राईट. त्यामुळे मी माझी लोकसभेची खासदारकी सुद्धा मिळालेली मी त्यांना नाकारली की बाबा मला वेळ नाही. आता एक प्रश्न असा आहे की तुम्ही म्हटला की तुमचे फॅमिलीतलेच काही लोक त्याच्यामुळे पण बरेच तुमच्यावर लिटिगेशन झाले आणि हे ते, पण ह्या काळामध्ये कधी कधी आपले फॅमिलीच्या पलीकडचे ज्याला आपण फॅमिली फ्रेंड्स म्हणतो किंवा मित्रपरिवार, तर तशी पण काही लोक आपल्या सोबत उभे राहतात. म्हणजे तुमच्या बऱ्याचशा भाषणांमध्ये पण ऐकलेलं आहे की काही लोक तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. तर तसं कोणी महत्त्वाची लोक जी तुमच्याबरोबर, मी तुम्हाला सांगू का, त्या दरम्यान मला इतकं म्हणजे दुःखाने सांगावं लागते आणि माझ्या जे काही ऐकत असेल त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे. स्वतःलाच तुम्ही बळकट करा, कोणी उभा राहत नाही. इतकं मी प्रचंड, उलट त्या मजबुरीचा फायदा घेण्यासाठी खूप लोक होते. सहानुभूती दाखवायची आणि त्याच्याकडून फायदा घ्यायचा, हे अशी परिस्थिती. आणि मी 100% सांगतो की इमानदारीने कोणी उभा राहिला नाही. फक्त देव होता, काहीतरी आशीर्वाद होता वडिलांचा वरून, कसं जेमतेम माझा तो काळ निघून गेला. बाकी खऱ्या अर्थानं कोणी मला मदत, म्हणजे कधी कधी मी बसतो आणि ध्यान करतो तेव्हा मला वाटते की कसं काळ
देवानी यांच्या कृपेने माझ्या वडिलांच्या जे काही चांगले कर्म केले असतील त्यामुळे मला तो काळ मला काढता आला. स्पेशली तुम्ही जेव्हा यंग असता तरुणाईमध्ये मैत्रीचा आधार खूप असतो, तर तसे कोणी मित्र जवळचे कोणी म्हणजे मदतीसाठी नाही, ज्यांचा एक आपला इमोशनल नाही, इमोशनल तर डेफिनेटली तसं मी सुरुवातीला म्हणजे लहान काळात म्हणजे लोणार सारखाच होतो, पण माझे होते 2-3 मित्र शाळेतले, 2-3 कॉलेजच्या काळातले जे माझे एकदम म्हणजे इमोशनली आपल्यासोबत उभे राहणारे, हिंमत देणारे असे काही होते. 4-5 लोक होते आणि त्यांच्या भरोश्यावर नंतर पत्नी आल्या, तर पत्नी आल्यावर स्वाभाविक आहे त्यांचाही आपल्याला आधार मिळाला. माझी पत्नी एकदम सिम्प्लिसिटी आमचं घर आहे. आम्ही किती आमचा वैभव असेल बाहेर, पण आतून आम्ही सगळे एकदम साधे माणसं आहोत. कशामुळे नाही, कारण ते सुरुवातीला एवढं आपण बघितलेलं आहे ना. आपण हे बाकीच्या लोकांचा आणि आपला स्वतःचा आजचा वैभव पाहून काही चालणार नाही भाऊ. आपण आपली जे एक 20 वर्षाची जे एक प्रवासमध्ये जे आपल्याला जे जाणवलं ते आपण विसरून कसं चालणार. वडिलांची पण आपल्याला इतिहास माहीत आहे. एक ते स्वतः गरिबीतून मोठे झाले, त्यांनी किती त्यांची सामाजिक सेवा होती. पैसे तो कमवले नक्कीच. ते विमान तुम्ही म्हणत होते त्या काळात त्यांच्याकडे विमान होतं. भारतामध्ये किती लोकांच्याकडे 2-4 विमान असेल भारतामध्ये, असं नाही त्या काळातली. आता नंतर पैशाचाही नसतो, नंतर तर मला आमच्याकडे विमान मी तर ठेवू शकलोच नाही ना. माझी परिस्थिती कशी 10-15 वर्ष. काही लोकांची परिस्थिती असते तरी सुद्धा विमान ठेवणं हे एक वेगळं म्हणजे ते पॅशन आहे त्याला. नाही ते ठीक आहे, ज्यांना जसं जगायचं असेल ते दॅट इज अप टू देम. पण माझं म्हणणं आहे की मी सगळं हे बॅकग्राऊंड माझं पाहिल्यानंतर माझ्या मुलांना माझ्या घरामध्ये मी एक सांगतो की मी कधीही कोणाला एक लिमिट क्रॉस करू देत नाही. पैसे तुम्ही कमवा, जे काय करा. आता मोठे झाल्यावर आपण काय त्यांना प्रत्येक गोष्टी नाही सांगू शकत आणि सांगायला पण नको आहे. कारण आपण जसं आपलं स्वतःच आपला पायावर उभे राहिलो आणि आपण आपला निर्माण केलं संसार, तर त्यांना करू द्या. पण मी कधीही एक लिमिट कोणी क्रॉस करत असेल तर मी पसंत करत नाही. माझ्या घरी एकदम सिम्प्लिसिटीनं माझे मुलं मोठे झाले आहे. कोणाला काही असा एक ज्यांना का म्हणा की लक्झरी असे आमच्याकडे पैसे वैभव सगळं आहे, पण नाही, तुम्ही चांगलं राहा, नो इश्यूज. कोणी पण मर्यादा क्रॉस करून नाही. जसं तुम्ही हे मर्यादा क्रॉस करू नका सांगितलं, तसं तुमचे बरेच सहकारी ज्यांच्याशी आम्ही बोललो त्या सगळ्यांचं म्हणणं होतं की अत्यंत मेटक्युलस आहात, म्हणजे हेच पाहिजे, असं पाहिजे तुम्ही स्वतः. बिलकुल. तर ते एकतर म्हणजे वडिलांकडनं आलंय का ते ह्याच्यामुळे आलंय की हा सगळा काळ बघितलाय त्याच्यामुळे चुका नाही झाल्या पाहिजेत? म्हणजे मला हे माझ्या व्यक्तिगत माझ्या DNA मध्ये असं म्हणाल, पण मला परफेक्शनिस्ट आहे. मला जसं आता तुमच्या हे बसलेलं आहो त्यामध्ये जरा मला थोडं इकडे तिकडे वाटलं असतं तर मीच तुम्हाला सांगितलं असतं की नाही बरोबर नाही. हे सगळं जे हे तुम्ही अख्खा विमानतळ जे बघतात, मी नेहमी दर 15 दिवस महिन्यात यायचं ऑन कन्स्ट्रक्शन साईट. असं नाही तसं नाही, मला हे दाखवा ते दाखवा. मी म्हटलं असा अजिबात एवढा पण मिस्टेक असेल तर मला चालणार नाही. दिल्लीच्या तुम्ही बघा, हैदराबादच्या एअरपोर्ट बघा, बंगलोरच्या बघा, तुम्ही अख्खा भारतामध्ये. त्यावेळीस मला जे संधी मिळाली, मी जवळपास म्हणजे 1-2 अपवाद राहून गेले. मुंबई जे पहिलं म्हणजे 2004 मध्ये 600 विमान मुवमेंट्स होत होती एक दिवसामध्ये आणि दिल्लीची 500 होत होती. आज दिल्लीमध्ये 1800 वर गेले ना आपण 900 वर थांबलो. आणि त्याच्या मल्टिप्लायर इफेक्ट इकॉनॉमीवर किती मोठा होतो कोणी अंदाज लावत नाही. या मुंबई विमानतळावर आता आपण जिथे बसलेलो आहोत, तुम्हाला काय वाटते किती लोक इथे रोज काम करतात? अख्खा विमानतळाच्या म्हणून 1 लाख लोकांना रोजगार आहे. 1 लाख लोकांना रोजगार फक्त या मुंबई एअरपोर्टच्या भरोशा. ओनली डायरेक्ट एअरपोर्ट, इनडायरेक्ट नाही.
आणि दिल्लीच्या विमानतळावर जवळपास 1.5 ते पावणे 2 लाख लोक काम करतात एक दिवसामध्ये. शिफ्ट 3 असेल पण एका दिवसामध्ये एवढ्या लोकांना रोजगार आहे. हे विचार याच्या भारताच्या इकॉनॉमिक मल्टिप्लायर काय. आणि हा तरुणी ज्या लोकांना एक मॉडर्न इंडियाच्या नागरिक म्हणून काम करायचं आहे, त्यांना फ्युचरिस्टिक जॉब्स पाहिजे, हे ह्या क्षेत्रामध्ये किती निर्माण झाल्या. तुम्ही विचार करा, आम्ही या 2004 आणि आजच्या विमान सेवामध्ये 10 पट इन्क्रीज झाला आहे. पण विमानाचं पॅशन हे कुठून आलंय म्हणजे कारण मला माहित नाही ते मी प्राकृतिक माहित नाही मला एकदम ते कसं झालं. आणि माझ्यापेक्षा माझ्या मुलाला 10 पट जास्त पॅशन आहे. त्यांनी तर विमान हे MRO रिपेअरची कंपनी अमेरिकन कोलॅबोरेशनमध्ये नागपूरमध्ये त्यांनी टाकली आहे. ते सगळे विमान तिथे सर्व्हिसिंग साठी जात आहे. तुमच्यापैकी कोणी फ्लाय करतं? नाही, मी प्रयत्न थोडा केला होता पण मी पूर्ण नाही केलं. म्हणजे थोडाफार केलं, PPL पर्यंत गेलो. आणि एक फुटबॉलचं पण एक काळ होता. मला फुटबॉल काय आहे, मी कॅम्पिन स्कूलमध्ये शिकायचं. कुपरेज फुटबॉल ग्राउंड बिलकुल शाळेच्या समोर. तर आम्ही दररोज स्कूल नंतर तिथे कुठली मॅच चालू असेल तर तिथे मॅच बघायला जायचं. स्टँड वँड होते तुटले फुटले काहीतरी, तिथे जाऊन, पण शाळा बिलकुल समोर, तिथे जाऊन मी मॅच बघायचं. आणि दुसरा हॉकी, ते मी मरीन ड्राईव्हला राहायचं, तर ते बॉम्बे हॉकी असोसिएशनच्या ग्राउंड शेजारी तिथे जायचं. तर म्हणजे ह्या दोन्ही स्पोर्ट्ससाठी माझी आवड. आणि मी नंतर एक काळ असा आला की मला योगायोगाने, मी काही मागितलं नव्हतं की मला ते बरेच लोक आले माझ्याकडे की बाबा हे महाराष्ट्र फुटबॉल असोसिएशन, WIFA नाव आहे, वेस्टर्न इंडिया, पण आहे महाराष्ट्र फुटबॉल असोसिएशन. तर ते त्याच्या अध्यक्षपदी तुम्ही राहिला पाहिजे. मला अचानक कुठून तुम्ही शोधलं. ते म्हणले नाही तो एक चांगला माणूस पाहिजे की जे थोडा आम्हाला इथे, कारण गोंदियाला मी टुर्नामेंट घ्यायचं आणि तिथला अध्यक्ष होतो जिल्ह्याच्या. तर म्हणले की नाही तुम्ही जरा इकडे जरा लक्ष घाला, इथे कोणी नीट बघत नाही. मग मी बनल्यानंतर प्रियरंजन दास मुंशी माझ्या मित्र, ते केंद्रीय मंत्री होते, ते अखिल भारतीय फुटबॉलचे जे अध्यक्ष होते, ते म्हणले नाही तू आता महाराष्ट्रात आहे पण तू माझ्या व्हाईस प्रेसिडेंट बन ऑल इंडियाच्या. ठीक आहे, पण मी फार काय बघायचं नाही. अचानकच दास मुंशी आजारी पडले, वारले बरेच वर्षानंतर, पण ते वेंट इन टू कोमा. आणि ते आता काय करायचं, मग सगळ्यांनी म्हटलं की नाही व्हाईस प्रेसिडेंट आहे, यांना ॲक्टिंग अध्यक्ष करा. ॲक्टिंग अध्यक्ष बनलो, नंतर रेग्युलर अध्यक्षच लोकांनी करून टाकलं. त्याच्यानंतर मी एशियन फुटबॉल, मग एकदा बघा माझ्यासारखा माणूस आत गेल्यावर मी काही हाफ हार्टेड नाही करत, मग चांगलंच करायचं. तर मग एशियन फुटबॉल कॉन्फेडरेशनवर गेलो, सिनियर व्हाईस प्रेसिडेंट झालो. तिथून फिफाच्या ग्लोबल बॉडीवर मी पहिला भारतीय. जे पॅटर्न पण आहे तुमच्या आयुष्यात बहुतेक की ॲक्सिडेंटली तुमच्यावर जबाबदारी. सगळे ॲक्सिडेंटल आहे, सगळे ॲक्सिडेंटल. यू आर राईट, ॲब्सोल्युटली. पॉलिटिक्स पण ॲक्सिडेंटल, इवन बिझनेस पण ॲक्सिडेंटलच आहे. कारण आता 13 वर्षात आता सगळं ॲक्सिडेंटलच झालं. ॲक्सिडेंटल किंवा विधिलिखित. आणि दोन्ही म्हणू. पण एकदा पडल्यानंतर आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे. माझ्या काम कसं आहे, मी तेच पॅशनेट आहे. व्हॉट एव्हर आय विल डू वेल अँड परफेक्ट. आणि आपला मर्यादामध्ये राहू. तुम्ही राजकारणातही बघत असाल, मी आहे आज, मला कोणाला वाटत नसेल, पण 33 वर्ष खासदारकीचे नॉनस्टॉप माझे आज पूर्ण जाऊन आता 34व्या वर्षामध्ये आहे मी. आमच्या ऑफिसमधल्या अर्ध्यांची वय नाही तेवढे. आता 34 वर्ष खासदार म्हणून मी आहे. आणि तिथे पण मी माझा एक स्टँडर्ड मी ठेवला आहे. पार्लमेंटमध्ये मी कधीही माझ्या मर्यादांनी, दुसऱ्या लोकांची हेडलाईन बनते, कारण काय वेळासारखा काही तुम्ही पार्लमेंटमध्ये बोला मग ते जास्त मोठी हेडलाईन होते. तुम्ही संयमी बोलले तर ते हेडलाईन नाही बनत. ते म्हणून आपण आपला संयम, आणि पण माझ्या तर स्वभाव आहे, मी बदलत नाही. बदलायचं काय कारण आहे. आणि आपल्याला आतून बरं वाटलं पाहिजे ना. आता आपण इथे इंटरव्ह्यू एअरपोर्टला तुम्ही घेतात,
मध्ये पण आपण करू शकलो असतो, पण मी पहिलंच सांगितलं आपण थोडं साईडला करा, कोणाला डिस्टर्ब होता कामा नये. आपल्यामुळे कोणाला असं नाही की सामान्य प्रवासीनं आपण तकलीफ देणं हे काही काम आहे आपलं नाही. तर त्यामुळे व्यवस्थित सगळे तुमच्या अधिकृत पासेस बनवलेले गेले आहेत, कारण हे सिक्युअर एरिया आहे. नियमाचं पूर्ण पालन केलं पाहिजे. माझ्या एक शिस्त संयम ते आयुष्यात माझ्या हॉलमार्क मी स्वतःसाठी तयार केला आहे. आय डोंट बिलीव्ह की दुसऱ्यांनी मला सांगितलं पाहिजे, आणि ते मी कायमच ठेवणार. जायच्या आधी 2 आम्ही प्रश्न हे सर्वांना विचारतो. पहिला सोपा प्रश्न आहे खरं तर, कारण बऱ्याच लोकांना ते उमगलेलं असतं, खास करून जर का आयुष्य एवढं व्यवस्थित जगलेलं असेल आणि एवढे चढ उतार बघितले असेल तर नक्कीच माहिती असतं. म्हणजे व्हॉट इज स्पिरिच्युअलिटी फॉर यू? अध्यात्म तुमच्यासाठी काय? स्पिरिच्युअलिटीच्या माझ्याकडे काही डेफिनिशन वर्णन असं नाही आहे, पण मला आतून वाटते की मी देवदर्शनाला जातो. लोकांना वाटत असेल अरे हे या मंदिरात जातो त्या मंदिरात, तर मंदिराच्या विषयी तर ठीक आहे, आपण एक देवाला मानतो, आपण धार्मिक आहोत, ते पण नाही. पण तिथून स्पिरिच्युअलिटी इज अन एक्सटेन्शन ना. धर्म इज अन एक्सटेन्शन ऑफ स्पिरिच्युअलिटी. धर्म काय तुम्हाला थोडी काही शिकवते की हे करा ते करा. तो आपण एक देवळात गेले, मग आपण समजा अभिषेक केला की आपण हनुमानजीची अर्चना केली, त्याच्यातून काही त्या ॲक्टमध्ये काही आपल्याला काही थोडी काही माहिती आहे. आपण काही पंडित नाही की काही ते काही श्लोक वाचून की काही पूजा करून की काय आपल्याला मिळवतं असं नाही. इट इज अन एक्सटेन्शन की तुमच्या स्पिरिच्युअल साईड आहे, त्या स्पिरिच्युअल साईडला एन्हान्स करण्यासाठी तुम्ही देव धर्माच्या हे पूजा करतात. पण कुठे ना कुठे नो रिलिजन, नो धर्म टीचेस यू एनिथिंग एक्सेप्ट बीइंग अ गुड ह्युमन बीइंग, अँड इट कंडिशन्स युअर माइंड. आपला मनला कुठेतरी हे मनाला तयार करावं लागते की बाबा नो, यू हॅव टू बी काम, कूल, गुड पर्सन. That is, I think, spirituality, and that is what every religion or every God will give you. नाही, 3 भाषा. The last minute announcements are only made. Otherwise, we don't have announcements. सायलेंट एअरपोर्ट. आय थिंक ते जो मदतीचा भाग आहे तो तुम्ही एकदा सुरुवातीला जे म्हणलात की मला हवं त्या वयात हवी तशी मदत नाही मिळाली किंवा लोकांना, मला तर नाही मिळाली. त्याच्यामुळे ते तुमच्याकडनं सारखं रिपीटही होतंय की आपण मदत करावी, कारण त्यातनं आपण शिकत राहतो. माझ्याकडे कोणी आला ना तर मी कधी पण दुसरं म्हणजे माझ्या मनामध्ये एकच विचार असतो की आपण जे काही शक्य असेल मदत करावी. बरेच लोक व्यक्तिगत प्रश्न घेऊनच येतात. बरेच लोक त्यांच्या काही दुःख असेल हे असेल ते मला काही कोणाला नोकरी पाहिजे, कोणाला ॲडमिशन पाहिजे, मी प्रामाणिक मदत करतो. माझ्या मनामध्ये आहे. कारण काय आहे की शेवटी कोणी आपल्याकडे अपेक्षाने आलेलं आहे, त्यांना कुठे अडचण होत असतील तरच येतो ना माणूस दुसऱ्याकडे. तर आपल्या मनामध्ये चांगली भावना तरी असलं पाहिजे आणि प्रामाणिक प्रयत्न असले पाहिजे. सगळ्यांचे काम होत आहे असं कधीच शक्य नाही आहे. एवढा मोठ्या संसारमध्ये आपण एक माणूस काय सगळ्यांचे प्रश्न जर सोडू शकलं असं तर पॉसिबल नाही आहे. बट वी शुड बी इन आवर माइंड अँड हार्ट कंडिशन्ड. हे पण एक स्पिरिच्युअलिटीचा पार्टच आहे. तुम्ही जे विचारलं म्हणून त्याचं वर्णन कसं करायचं तुम्ही, आय डोंट नो. मला जे वाटते आपण आपल्या पद्धतीनं, इफ यू आर गुड इन युअर हार्ट अँड माइंड अँड सोल, आय थिंक दॅट इज इट सेल्फ फुलफिलमेंट. आणि शेवटचा प्रश्न जो आम्हाला अत्यंत गरजेचा वाटतो आणि आम्ही सगळ्या खास करून राजकारण्यांना नक्की विचारतो हा प्रश्न, कारण आमचं भवितव्य पण त्यांच्या हातात असतं. तुमच्यासाठी समाजात कलेचं महत्त्व किती? कला, इम्पॉर्टन्स ऑफ आर्ट. आर्ट इज एन एक्सप्रेशन ऑफ एन इनर पर्सनॅलिटी, आणि आर्ट कॅन बी ऑफ मेनी टाइम्स. बरोबर आहे. कुठे आर्ट म्हणजे पेंटिंग इज ऑल्सो आर्ट, सिंगिंग इज आर्ट, म्युझिक इज आर्ट, कुकिंग इज आर्ट, building is also is an art, and even development is an art. Yes. मला एक आमच्या अजितदादाचं काय आवडतंय, ते कुठेही जावा तुम्ही, वास्तू सुंदर पाहिजे, स्वच्छ पाहिजे, गव्हर्नमेंटची पण. ते आम्ही कधी कधी एकत्र जातो, तो
एकदम ते रागून बोलतात, हे काय आहे, हे घाण पडलं आहे, हे काय तुम्ही काय डिझाईन, हे नवीन आम्हाला फीत कापायला बोलवलं, काय बिल्डिंग बांधली, घाणाडी बिल्डिंग बांधली. हे माझा पण स्वभाव तसाच आहे बिलकुल. आम्ही या बाबतीत मॅचिंग आहोत. बाकी असो नसो ते गोष्ट नंतरचा भाग आहे. पण काय आहे आता हे इथे आम्ही जसं हे ग्रॅनाईट आहे, जेव्हा लेईंग होत होता तर लॉट कसा आहे मी बघायला यायचं, काय बाबा हे बरोबर नाही, काय काय तुम्ही हे 2 लॉट नाही, असा नाही, एक सारखा लॉट पाहिजे. नॅचरल व्हेरिएशन इज ओके, पण ते तुम्ही लॉटच वेगळं वापरला, लोकांना काय विचारच काही येत नाही. मला पण स्वच्छता हे ते, मी टॉयलेट सगळं आजही मी कधी कधी कॉमन टॉयलेटमध्ये जातो आणि मग इमिजिएटली फोन करतो, मला बरं वाटलं नाही. सो आर्ट इज एक्सप्रेशन इन मेनी फॉर्म्स. तुम्ही कंझ्युम इवन द क्लोथ्स यू वेअर, सिम्प्लिसिटी बट एलिगन्स पाहिजे. मी तुमचे काळे कुर्ते अनेक वेळा बघितले. नो आय वेअर, मी सगळे कपडे आय वेअर, व्हॉट यू आर वेअरिंग ऑल्सो आय वेअर, बट इट विल बी वॉर्न विथ सिम्प्लिसिटी बट एलिगन्स. मी आय डोंट बिलीव्ह की क्लोथ्स हॅव टू बी एक्सपेन्सिव्ह, बरोबर, बट क्लोथ्स हॅव टू बी यु नो एलिगंट. तुमच्या पर्सनॅलिटी शोभणारा पाहिजे. असं मी घातलं तर कुठे मला हे कपडे घालून जायचं आहे ते मला विचार केला पाहिजे. असं नाही की मला काहीच मर्यादा नाही. माझा माइंड मॉडर्न आहे, माझा माइंड फ्युचरिस्टिक आहे. आय थिंक अहेड, आय डोंट थिंक. मला माहीत आहे ना, ठीक आहे मी सगळं काही करू शकतो की नाही ते नाही आहे पॉसिबल. I may have my limitations, I do have my limitations, but I can think, I can visualize, and I can give that responsibility to somebody who understands it better than me and executes it better than me. तुम्ही कंझ्युम करता आर्ट म्हणजे सिनेमे? Yes, cinema is an art. I watch cinema, I watch drama. हल्ली OTT पण खूपच चाललाय. तो माझ्या आता विमानात बसून पहिलं माझ्या OTT काहीतरी काय बघताय सध्या. मी इंग्लिशमध्ये एक बघत होतो, जेंटलमॅन इन मॉस्को. परत आता मिर्झापूरची काही तिसरी सिरीज आली आहे. कधी काय इंग्लिश, हिंदी, सगळंच, मराठी, जे जसं जे बेस्ट त्यावेळी असेल. पण वेळ कमी मिळते, त्यामुळे विमानात मी नक्की OTT विमानात बसल्यावर आपला आयपॅड काढायचा, इयरप्लग्स लावायचे आणि आपला काम सुरू करायचं. आमचं आता यापुढे भाडीपा आमचा चॅनल आहे, बिलकुल तोही बघा. आमचा बेरोजगार नावाचा शो आहे, तो रिव्हर्स मायग्रेशनवर आहे. तुम्हाला नक्की आवडेल असं मला वाटतं. नक्की बघा जमलं. नाही, इवन सी देर आर सम डॉक्युमेंटरी. बऱ्याच लोकांना असं वाटते की अरे काय बघायचं documentary also, but to you are creative person, so you will understand. If well made, then it is a pleasure to watch. Absolutely. It is also the creativity, and तुमच्या लोकांची creativity च म्हणजे what is your USP is your creativity. Yes. That if everybody has the creativity, but of different types. कोणाला art मध्ये आहे, कोणाला you are content creator. That way we have to all work in a it's a collage of talent. Yes. That makes a beautiful picture. No? Thank you so much. एकदम लास्ट. आणि मला माहिती आहे तुम्ही उत्तर काय देणार आहात, पण तुम्ही तेवढे फिरलात, तुमचं आवडतं एअरपोर्ट कुठलं आहे? मुंबई सोडून आता मी स्वतःच्याच मुलाचं काय कौतुक करायचं. भारतातले सगळेच आपले आहे. आवडतं की हे भारतातले सगळेच मीच निर्माण केले आहे, तर मग ते भारताच्या बाहेरच जावं लागेल. नाही, तसा म्हणजे खऱ्या अर्थानं सगळ्या बाबतीत 2 एअरपोर्ट मला चांगले वाटते. एक आहे म्युनिक आणि एक आहे सिंगापूर. हां, आणि हे दुबईचे एअरपोर्ट आपला म्हणजे ह्या एअरपोर्टची काही तुलना करू नका. म्हणजे ते आहे, मोठे आहे, पण जे सुंदरता पाहिजे, युटिलिटी पाहिजे. युटिलिटी नाही, फंक्शनल युटिलिटी. तुम्हाला इथे काही फार काही डोका चालवायला गरज नाही. तुम्हाला यू नो एक्झॅक्टली हाऊ टू कम, व्हेरी सिम्पल अँड फंक्शनल अँड ब्युटिफुल अँड स्पेशियस. सगळेच गोष्टी पाहिजे.
सो फ्रॉम दॅट पॉईंट ऑफ व्ह्यू भारतातलं तर मी आता बंगलोर बघा, हैदराबाद बघा, दिल्ली बघा, ते सगळे आम्हीच निर्माण केलेले आहेत. तो मला आता मुंबई ते सगळेच आवडतात. हा. सगळेच आवडतात. म्हणून देश विचारलं की तुमचं आपल्या काय देशातले तर बाहेरचं- सगळेच म्हणून आहे. बाहेरचं विचारलं आम्ही. तुम्ही लहान ठिकाणी जावा ना, भुवनेश्वरला जा, तिरुपतीला जा, औरंगाबादला आपल्या इथल्या संभाजीनगरला जा, कुठे जा, चांगलेच बनले ना सगळे. त्या मानाने तुम्ही रांचीला जावा, तुम्ही मदुरैला जा, तुम्ही कुठे. सो इट इज एक सॅटिस्फॅक्शन आहे की आपल्या हातून काही चांगलं आपण करू शकलो. संधी मिळाली तर संधीच्या सुन्न करणं माझ्यासाठी नाही, देशासाठी, हे आपली एक ॲज अ मंत्री म्हणून जबाबदारी होती, ते पार पाडायची होती. तुम्हाला भाई म्हणतात ना सगळे, काय म्हणतात? गोंदियामध्ये भाईजी, भाईजी. अच्छा. पण अदरवाईज प्रफुल्ल. मग I prefer to be Called Praful. called Praful. I don't want to be called bhai भाईजी or beta or anything. anything else. I am what I am and I like to be known as Praful. आणि मग देन आणि थँक्यू. आणि आई वडिलांनी नाव सुदैवाने ठेवलेलं प्रफुल्ल आहे. दिलं असल्यामुळे प्रफुल्लित राहायचं हो. आणि मला एक- लोकांना प्रफुल्लित करायचा. आणि आम्ही आज प्रफुल्लित झालोय तुम्हाला खरंच, भेटून, खरंच. तर त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे मनमोकळेपणे नाही, ते सुद्धा एअरपोर्टवर बसून गप्पा मारल्याबद्दल धन्यवाद. कारण आम्हाला या एअरपोर्टवर येऊन तेवढंच बरं वाटतं जेवढं तुम्हाला हे निर्माण केल्यावर बरं भारताची वाटतं. शान आहे, मुंबईची नाही, भारताची शान आहे. आणि आपण बोलू शकतो आपली उडती भेट झाली. उडती भेट झाली. पुढच्या वेळेस आम्हाला असंच नुसत्या गप्पा मारायला आवडतील. कधीतरी हो. आम्ही येऊ तुम्हाला भेटायला. स्वागत आहे, कधी पण या तुम्ही. आणि आणि बिलकुल तुमच्या भावासारखा मी आहे असा समजून. नक्की. यू कॅन ऑल्सो, तुमच्यापेक्षा वयाने मोठा आहे म्हणून हो. तुम्ही कधी पण मला गायडन्ससाठी पण कधी आले नक्की, तर आय 100% एम व्हेरी हॅपी टू बी देअर. धन्यवाद. विषय खोल चॅनलनी आज माझा इंटरव्ह्यू घेतला, बरं वाटलं. आपणही या चॅनलवर आपला सबस्क्रिप्शन अवश्य करावा एवढी मी विनंती करतो. थँक्यू Thank you थँक्यू so सो much. मच. थँक्यू.